केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्गात चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते। आता तर चोरट्यांची हिंमत एवढी वाढली आहे की दिवसाढवळ्या चोरीचे प्रकार घडतायत। असाच धक्कादायक प्रकार घडलाय सावंतवाडीत। सावंतवाडी येथील माठेवाडा परिसरात दोघा अज्ञात युवकांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लांबवलं। ही घटना दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली। अनुराधा सापळे असं फसवणूक झालेल्या महिलेचं नाव आहे। नेमकं काय घडलंय ऐकूया अनुराधा सापळे यांच्याचकडून। काय झालं नेमकं तुमच्याबद्दल? मला त्याने अडवलं, तिकडे पोलीस आहे म्हणून सांगितलं आणि पोलिसांचं नाव कधी बाबू म्हणून सांगितलं। बाबू पोलीस आहे, तिकडे तुम्ही पैसे भरा, 2 मास्क लावला नाही आणि तुमच्या सुरक्षेसाठी आम्ही आहोत, रस्त्यावर फेरी मारतो, 2-3 गाड्या आहे म्हणून सांगितलं त्याने। रस्त्यावर तुम्ही काही घाबरू नका, तुमच्या सुरक्षा तुम्ही गळ्यातलं द्या। त्या एका पोराकडून स्वतः चैन घेतली त्याने, म्हणून मला वाटलं आशीर्वाद देवा, कागदात बांधून देतो म्हणून सांगितलं। काय काय दिलं तुमच्या हातात? काय ते? हे बघा कागद, हे दगड दिले बांधून त्याने। म्हणजे तुमच्या हातात दगड देऊन तुम्हाला तुमचं ते अंगा काय होतं ते? मंगळसूत्र होतं। किती तोड्याचं होतं ते? साधारण कसं होतं सांगू मी? घाबरू नका, सांगा बिंदास। काय ता रडू नका काकी, तुमचं नाव सांगा। काय तुमचं नाव? अनुराधा अशोक सापळे। अनुराधा अशोक सापळे। कुठं राहतात तुम्ही? इकडेच राहते, जवळच आहे माझं घर। अच्छा, ते होते का ते? का गाडी होती त्यांच्याजवळ? होते तिकडे, गाडी लावलं। मग त्यांनी काढलं, तुला समजलं नाही का? अहो मी काढून ठेवते म्हणून सांगितलं, सुरक्षित चोरी झाली कोणाची म्हणून सांगितलं। आणखी एवढा एक पोरगा होता, मग तुम्ही स्वतःहून दिलं का त्यांना? आणि त्याने चैन काढून दिली आपली त्याच्याकडे। तुझं मंगळसूत्र कोणाकडे दिलं? तो असा देऊ ते दोघं होते, विश्वासासाठी चेन दिली, म्हणजे ह्याला विश्वास वाटावा की ह्याला दिले नाही, असं झालं। तू काय केलंय? तू काढून दिलंय का? तुझ्या गळ्यातलं काढून दिलंय तू? कशासाठी? त्यांनी ते त्यांनी संमोहित केलं। त्यांच्या बरोबर एक होता ना, त्याने चैन दिली। मग काकीला वाटलं आपलं बी चोरीला जाईल नको म्हणून दिली। काकी पुन्हा तुमचं नाव सांगा पूर्ण? अनुराधा अशोक सापळे। अनुराधा अशोक सापळे। इकडे गेले ते? टी शर्ट होता खाली गेलो मोटरसायकल होती। कॅमेरा मध्ये मस्त सीसीटीव्ही मध्ये सरळ गेला ना, या रोडने गेलो तर सीसी कॅमेरा मध्ये दिसतं ना व्हिडिओ। फक्त असं धरा। काकी रडू नको, काकी 1 मिनिट रडू नको, पोलीस येतले आता। हो मॅडम, यायला फोन लावलेला आहे, 2 मिनिटात। आपण बघू शकतो, या आहेत अनुराधा सापळे काकी। अगदी यांना मोहित करून यांच्या हातात अशी पुडी देऊन आणि त्या पुडीमध्ये काहीतरी बारीक बारीक खडे देऊन या काकींना या ठिकाणी 2 युवकांनी त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्र लंपास केलेलं आहे। दिवसा ढवळ्या या रहदारीच्या ठिकाणी अशा घटना घडत आहेत। हे शांत, सभ्य, सुसंस्कृत सावंतवाडीसाठी निश्चितच हे चित्र भयावह आहे। जर दिवसाढवळ्या मंदिराला आल्या होत्या, आत्मेश्वर मंदिर सोमवार आज सोमवारी मनोभावे आत्मेश्वर मंदिरात पूजेसाठी जाणाऱ्या या काकींना, अनुराधा अशोक सापळे काकींना या ठिकाणी
2 युवकांनी लुटलेला आहे. त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र या ठिकाणी लंपास केलेला आहे. दिवसाढवळ्या जर असं होत असेल तर निश्चितच वृद्ध महिला असतील, वृद्ध पुरुष असतील, यांनी बाहेर निघावं कसं, हा सर्वात मोठा चिंताजनक विषय या ठिकाणी आहे. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे आज आत्मेश्वर मंदिराच्या बाजूलाच ही जर घटना घडली असेल तर सामान्य नागरिकांनी आणि वृद्ध, अपंग, दिव्यांग अशा ज्या आपण म्हणतो की ज्यांना गरज आहे अशा भाविकांनी या ठिकाणी कसं जगावं, हा सर्वात मोठा चिंताजनक विषय आहे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.